हा शब्द ऐकल्यानंतर आजही नागरिकांच्या मनात भय निर्माण होतं। अनेक नागरिक जे कोरोनाने मृत्यू पावलेले आहेत त्यांचे जे कुटुंबीय आहे ते त्यांच्यावर अंत्यसंस्कारसुद्धा करायला येत नाही, कारण कोरोनाची भीती इतकी लोकांच्या मनात उभी टाकली आहे। परंतु आज आम्ही तुम्हाला लाईव्ह ट्रेंडच्या माध्यमातून एका अशा तरुणाला भेटणार आहोत की ज्या तरुणाने गेल्या एक महिन्यापासून जवळपास 100 पेक्षा अधिक कोरोनाने मृत्यू झालेल्या मृतदेहांवर अंत्यसंस्कार केलेले आहे आणि आज तो आपल्यासोबत आहे। त्याचं नाव मुकेश पाटील आहे आणि आपण त्याच्यासोबत ह्या संदर्भात बातचीत करणार आहोत। मुकेश, काय सांगशील, काय शिक्षण झालेलं आहे, तू कुठे राहतोस, काय? मी सध्या मुंबई विद्यापीठात सिव्हिक्स अँड पॉलिटिक्स डिपार्टमेंटला एम ए करतो आहे। माझं एम जे कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्समध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे। सध्या मी या ठिकाणी रूम करून राहतो आहे। गेल्या एक महिन्यापासून आम्ही या ठिकाणी, म्हणजे माझ्या मैत्रिणीचे ज्यावेळेस आई आणि वडील वारले त्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी आलो। माझ्यासोबत माझे मित्र विकास वागर, आम्ही 5-6 मित्र असतो। आणि ज्यावेळेस आम्ही ते 2 दिवस आलो, पहिल्या दिवशी आई आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस त्याचे वडील वारले, इथं आल्यावर आम्हाला लोकांचं हे दुःख कळलं। म्हणजे अगदी कमी वयात काही मुलांचं पितृत्व, त्यांचं आई वडील त्यांना सोडून जात आहे, पोरं या ठिकाणी अनाथ होत आहे। आणि अशा अवस्थेत आम्ही या ठिकाणी ठरवलं, 5-6 मित्रांनी ठरवलं की आपण या ठिकाणी यायचं, आपल्याला जसा फावला वेळ भेटला तर रिकाम्या वेळेत आपण या ठिकाणी यायचं। आणि जे काही या ठिकाणी मृतदेह असता, ज्यांचे नातेवाईकसुद्धा या ठिकाणी आलेले असता, परंतु भीतीपोटी हे त्या मृतदेहाला हात लावत नाही, अशा प्रसंगी मोठी तारांबळ या ठिकाणी उडत असते। आणि त्यावेळी आमचे मित्र हे विकास वाघ, करण माडकर असतील, विशाल बोदडे असतील, अजय मरुडे असतील, असे आम्ही 5-6 मित्र या ठिकाणी येतो। आणि त्या मृतदेहाची स्वतः आम्ही या ठिकाणी जातो, स्वतः लाकडं वगैरे इथले जे कर्मचारी आहेत त्यांच्या साह्याने, त्यांच्या मदतीने स्वतः लाकडं इथल्या गवरे आम्ही त्या ठिकाणी रचतो। आणि त्या मृतदेहावर वेळप्रसंगी स्वतः आम्ही अंत्यमसंस्कार हा करत असतो। कारण एखाद्या वेळी असं होत असतं की एखाद्या घरातला पुरुष हा ज्यावेळेस वारतो आणि त्याची पत्नी, त्याचे लहान लहान पोरं एखाद्या वेळेला क्वारंटाईन असतात। आता 5-6 घटना आमच्यासोबत असं झालं आहे की घरातला कर्ता माणूस हा या ठिकाणी वारला आहे, परंतु त्याची बायको, त्याची पोरं हे पॉझिटिव्ह असल्या कारणामुळे ते दवाखान्यात ॲडमिट असतात। आणि अशावेळी त्यांच्यावर या ठिकाणी त्यांचे नातेवाईक आलेले असतात, परंतु त्या ठिकाणी ते त्यांना हात लावत असतात। त्यावेळेस आम्ही काही इथले कर्मचारी त्यांच्या साह्याने त्यांचा मृतदेहावर हा अंतिम संस्कार करत असतो। नाही, आपण बघतो आहे की कोरोनाने आता खूप लोकांचा मृत्यू होत आहे। अनेक स्वतःचं आता आपले नातेवाईक मेले तरी लोक त्यांच्या अंत्यसंस्काराला जात नाही। हा विचार तुझ्या मनात कसा आला की जे नागरिक आहेत जे कोरोनाने मृत पावलेले आहेत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करावे, असं तुला कसं सुचलं, काय नेमकी त्यामागची पार्श्वभूमी? त्याची मागची पार्श्वभूमी, सुरुवातीला मला पण याबद्दल खूप मोठी भीती होती, परंतु इथं आल्यावर परिस्थिती अशी, म्हणजे माणसाला दाखवून देते की समजा एखाद्या मृतदेहावर जर कोणी आलंच नाही, ते लहान पोरांसोबत किंवा त्या मृतदेहासोबत कोण नातेवाईक असून पण जर त्याला कोण हात लावत नसेल, तर मला वाटतं माझ्यासारख्या काही तरुणांनी सुरक्षित साधनांचा वापर करून अशा ठिकाणी पुढे यायला हवं, असं माझ्यासारख्या असंख्य तरुणांना माझं आव्हान आहे। नाही, तुला असं भीती नाही वाटली की आता आपले नातेवाईक असतात तेव्हा आपण म्हणतो की यार माझा नातेवाईक आहे तरी मी त्या ठिकाणी जात नाही आहे, तुला भीती नाही वाटत का? आता मी ते त्यांना पण माझंच नातेवाईक समजून मी या ठिकाणी कार्य करत असतो, ते लहान पोरांना मी माझंच भाऊ, माझीच बहीण समजून त्या ठिकाणी मी कार्य करत असतो। त्यात आता भीती आता फारशी काही राहिली नाही, तसं आम्ही आमची काळजी घेतो निष्काळजीपणाने। आम्ही या ठिकाणी काही समजा दिवसात आतापर्यंत आम्ही 105 ते 106 मृतदेहांवर या ठिकाणी अंत्यसंस्कार केले असतील, पण आम्ही पण आमची स्वतःची काळजी या ठिकाणी घेत असतो। आमचं रेग्युलर मास्क असतं, सॅनिटायझर असतं, वेळप्रसंगी PPE किट असतं, हातात ग्लोव्ज असतात, सगळी काळजी आम्ही या ठिकाणी घेत असतो। म्हणजे आम्ही ठीक आहे, आम्ही या ठिकाणी करतो, म्हणजे निष्काळजीपणाने आम्ही ही काही या ठिकाणी करत नाही। किती दिवस झाले, किती दिवसापासून तुझं हे काम सुरू आहे, आतापर्यंत किती मृतदेहांवर तू अंत्यसंस्कार केलेला? 21 तारखेपासून साधारणतः, तर आतापर्यंत आम्ही हे काम आमचं चालू आहे। तर आणि मागे काही वेळेस ही स्मशानभूमी फक्त 12 तास सुरू होती। मी माननीय आयुक्त साहेबांना आणि महापौर साहेबांना विनंती केली होती आणि मी तक्रारही दिली होती, आणि त्या समस्येचं त्यांनी हे करून या ठिकाणी स्मशानभूमी आता 24 तास सुरू झालेली आहे। म्हणजे दिवसा जी तारांबळ व्हायची रुग्णांची, डेथ बॉडींची, ते आता रात्री या ठिकाणी घेता म्हणून थोड्या कमी प्रमाणात या ठिकाणी लोकांची तारांबळ उडते। अनेक तरुण आहेत, ते उत्सुक आहेत असं काम करायला, तुझ्याकडून अनेक तरुणांना प्रेरणा मिळेल, तू काय आव्हान करशील तरुणांना? अशा परिस्थितीत
तरुणांनी मला तरी वाटतं बाहेर निघायला हवं. ठीक आहे, तुम्ही स्मशानभूमीत नका या, एवढी म्हणजे समजा तुम्हाला वाटत असेल की ही रिस्क आहे, हे करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या हॉस्पिटलला जा. हॉस्पिटलला गेल्यावर तुम्हाला कळेल, एखाद्या रुग्णाचा नातेवाईक असतो, त्या नातेवाईकाला त्याच्याकडे जेवायची व्यवस्था नसते, त्याला अंगावर घ्यायला अंथरूण नसतं, वेळप्रसंगी त्याच्याकडे काही पैसे नसतात. जर आपल्याकडून जी शक्य झाली अशी मदत मित्रांनी करायला हवी, काही तरुणांनी करायला हवी, की असं नाही की फक्त तुम्ही इथं येऊनच त्यांचं मदत कार्य करू शकता, अशातलाही तो भाग नाही आहे. तुम्ही हॉस्पिटलला जाऊन त्यांना जेवणाची विचारपूस करू शकता, एखाद्या रुग्णाला जे लागलं थोडंफार तुम्ही ते मदत करू शकता. माझं असं काही तरुणांना जाहीर आव्हान आहे. आपल्यासोबत मुकेशचा मित्र पण आहे, काय सांगशील तू देखील मुकेशला मदत करतोय, काय नेमकी परिस्थिती आहे? परिस्थिती आपण सर्व बघतच आहोत, रोजच्या वर्तमानपत्रातून असेल किंवा आपल्या लाईव्ह ट्रेन न्यूजच्या माध्यमातून असेल. तर मी सर्व जनतेला आवाहन करतो, सर्वांना विनंती करतो हात जोडून, की कोरोनाचे कुठलेही लक्षणं जर आपल्याला आढळले तर त्वरित आपण कोरोनाची चाचणी करून लगेच त्यावर त्वरित उपचार घ्यावे. कारण की बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, गावात हा प्रकार जास्त पाहायला मिळतो की लोक कोरोनाची लक्षणं असलं तर ते लपवतात. त्यांच्या मनामध्ये कोरोनाबद्दल भीती आहे आणि त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणात गैरसमज देखील आहेत. तर अशा वेळेस काय होतं, जर आपण कोरोनाची ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली नाही तर ते कोरोनाचे विषाणू आपल्या लंग्सपर्यंत जातात आणि आपल्याला निमोनियासारखा घातक आजार होतो. जर निमोनियाचा स्कोर वाढला तर मित्रांनो, ते पेशंट आपला हाताबाहेर, ती परिस्थिती आपल्या हाताबाहेर असते. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे की कोरोनाचे लक्षणं जर आपल्याला आढळली तर कृपया त्वरित त्यावर उपचार घेणे. मुकेश आणि त्याच्या मित्रांना आपण भेटलो आहे, त्यांनी आवाहन केलं आहे की कोरोनाची दुसरी लाट जी आहे ती भयंकर आहे, अनेक नागरिक हे कोरोनाने हैराण झालेले आहेत. एका कुटुंबातील सर्व लोक पॉझिटिव्ह आल्यामुळे एखादे नातेवाईक किंवा कुटुंबातील सदस्य कोरोनाने दगावल्यामुळे इतर जे नातेवाईक कुटुंबीय आहेत त्यांना ह्या ठिकाणी अंत्यसंस्काराला येता येत नाही, त्यामुळे मुकेश आणि त्याचे मित्र हे त्या रुग्णावर, जो मेलेला कोरोनाने मेलेला रुग्ण आहे त्यावर अंत्यसंस्कार करत असतात. त्यांनी आवाहन केलं आहे की इतर देखील तरुणांनी जर त्यांना भीती वाटत असेल स्मशानभूमीत यायची तर बाहेर देखील अनेक कोरोनाबाधित रुग्णांना, त्यांच्या परिवाराला तुमच्या मदतीची गरज आहे. आणि ह्या माध्यमात लाईव्ह ट्रेंडच्या माध्यमातून त्यांनी ह्या सर्व तरुणांना आवाहन केलेलं आहे की त्यांनी देखील ह्या सर्व कोरोनाबाधित रुग्ण असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांना मदत करा. कॅमेरामॅन संदीप होलेसह सचिन गोसावी, लाईव्ह ट्रेंड न्यूज, जळगाव.